नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक गावरान आणि पारंपरिक रेसिपी बघतोय, ते म्हणजे हिरव्या हरभऱ्यापासून बनवलेली भाजी किंवा काही ठिकाणी याला सोलाण्याची आमटीसुद्धा म्हणतात. तर चला आपण रेसिपी सुरू करूया. तर इथे मी एक वाटी किंवा अर्धी वाटी म्हणा ओले हरभरे किंवा याला ढाळे म्हणतात ते सोलून घेतलेले आहेत आणि याची आज आपण भाजी बनवतोय. ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि पूर्वीच्या काळी खूप साऱ्या जास्त प्रमाणामध्ये आणि जोपर्यंत ओले डाळे आहेत तोपर्यंत वारंवार केली जायची अशी ही भाजी आहे. आता ही भाजी थोडीशी विस्मरणात गेली तर आपण आता त्याची रेसिपी बघूया, म्हणजे तुम्हाला सुद्धा नंतर ही भाजी बनवता येईल. तर आता सुरुवातीला जे हरभरे आहेत ते आपण हलकेसे भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर मग आपण ते उकळामध्ये किंवा मिक्सरला पल्स मोडवरती अगदी जाडसर असे कुटून घ्यायचे. फार वेळ लागत नाही, 1 ते 4 मिनटामध्ये हरभरे छान असे भाजून होतात. हलकंसं त्यामधलं मॉइश्चर निघून जाईल इथंपर्यंतच आपल्याला ते भाजून घ्यायचे. हे बघा, थोडेसे सुरकतले की लगेच आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि भाजीसुद्धा चवीला छान बनते. तर हे हरभरे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि याच भांड्यामध्ये आपण भाजी बनवूयात. 1-2 चमचे तेल मी कढईमध्ये छान असं गरम केले. यामध्ये जिरं आणि मोहरीची छान अशी फोडणी घालायची. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं की भाजीला फोडणी छान बसते आणि फोडणी व्यवस्थित बसली की चवसुद्धा छान येते. तर आता यामध्ये मी घातले 2 चमचे हिरवी मिरची आणि लसूण उकळामध्ये जाडसर कुटून घेतला आहे, त्याचा ठेचा घातला आहे मी इथं 2 चमचे. छान असा तेलामध्ये ठेचा परतून घ्यायचा लसूण लालसर होईपर्यंत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेत. शक्यतो तुम्ही हा ठेचा मिक्सरला बारीक करण्यापेक्षा खलबत्त्यामध्ये कुटून घाला किंवा जर तुम्ही उकळामध्ये सुद्धा कुटून घातला तरी चालेल. खूप छान चव येते आणि याचा फ्लेवर तर अप्रतिमच. अर्धा चमचा हळद घातली. छान असं हे सगळे मसाले तेलामध्ये आपण परतून घ्यायचे आणि आता यामध्ये घालायचे गरम पाणी. ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला भाजी पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि भाजी थोडीशी घट्टसर आणि थोडीशी पातळसरसुद्धा असते, जास्त घट्ट आणि जास्त असे सैलसरसुद्धा नसते. आता यामध्ये घातले चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, जेणेकरून भाजी व्यवस्थित अशी एकसारखी होईल. त्यातले जे हरभऱ्याचे जे मिश्रण आपण बनवले ते एकीकडं आणि पाणी एकीकडं जाणार नाही, यासाठी यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. परत एकदा याला छान असं मिक्स करून घेऊयात आणि आता एकदम गॅस कमी ठेवायचा आहे आणि भाजीला छान अशी उकळी येऊन द्यायची. हे बघा, आता यामध्ये घालते मी बारीक कुटून घेतलेले ओले हरभरे आणि यामुळेच या भाजीला चवसुद्धा खूप छान येते आणि तुम्ही ही भाजी चपातीबरोबर किंवा कोणत्याही प्रकारच्या भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. अगदी अप्रतिम चव लागते आणि यामध्ये कोणतेही एक्स्ट्राचे मसाले वापरलेले नाहीत. अगदी घरगुती साहित्यामध्ये हे पदार्थ तयार होतात. आणि 5 ते 6 मिनटं भाजी एकदम कमी गॅसवरती छान अशी आपल्याला शिजवून द्यायची. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. तुम्ही जर ही भाजी चुलीवर बनवली तर याची चव अजूनच वाढते आणि तुम्ही कोणत्याही प्रकारचे पारंपरिक पदार्थ बनवा, त्यासाठी कोणतेही आपण मार्केटमधले महागडे मसाले वापरलेले नसतात. खूप सारे घरातले साहित्य वापरून आणि अगदी साधी सोपी आणि फटाफट बनवून तयार होणारी रेसिपी होते. आणि आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या अशा पारंपरिक रेसिपीसुद्धा मी या अगोदर अपलोड केलेल्या आहेत. इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. परत एकदा मिक्स करून घेऊयात. भाजी छान अशी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. फार अशी दाटसर नाही आणि फार अशी सैलसरसुद्धा नाही, अगदी परफेक्ट क्वांटिटीमध्ये आणि परफेक्ट प्रमाणामध्ये भाजी आपली तयार झाली. तर अशी सोलाण्याची आमटी हिरव्या वाटणामधली खूप छान लागते चवीला आणि अप्रतिम. यामध्ये जे आपण ताजे मसाले किंवा हिरवी मिरची आणि लसणीचा ठेचा वापरला आहे याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते. आता भाजी बनवून झाली, आपण ताट वाढायला घेऊया. इथे मी मस्त अशी तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली. थोडेसे तोंडी लावण्यासाठी भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि मस्त असा गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात आहे. आणि इथं मी बनवला आहे लाल मिरचीचा ठेचा. तुम्ही आपल्या चॅनलवर या अगोदर हिरवी मिरचीचा ठेचा बघितला आहे. त्यातल्याच ज्या हिरव्याच मिरच्या होत्या त्या पिकलेल्या होत्या आणि त्याच लाल मिरचीचा ठेचा मी बनवला आहे. तो ठेचासुद्धा चवीला खूप छान आणि अप्रतिम लागतो. मला तर हिरवी मिरचीच्या ठेच्यापेक्षा या लाल मिरचीचाच ठेचा आवडला. अगदी झणझणीत आणि चवीला तर अप्रतिम लागतो. आणि ही सोलाण्याची आमटी याबरोबर तुम्ही मस्त अशी चुरून खा.
खरंच खूप छान आणि अप्रतिम चव लागते. आणि अशाच खूप साऱ्या आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आपल्या मधुशाज रेसिपी या चॅनलला यूट्यूबवरती नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत तुम्ही आपल्या मधुशाज रेसिपी या चॅनलवरती व्हिडिओ नक्की बघत राहा आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू.